खूप मोठ्या प्रमाणात. म्हणजे तुम्ही जर अलीकडच्या जर बातम्या वाचल्या असतील, म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाने मध्ये एक न्यूज केली होती की 1% पॉप्युलेशन म्हणजे 100रातली एक व्यक्ती ह्या ह्युमन ट्रॅफिकची व्हिक्टीम आहे. आपण ह्याला व्हिक्टीम म्हणून बघूया आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करणारे जे आहेत त्यांना आम्ही ट्रॅफिकर म्हणतो. बरोबर. ट्रॅफिकिंग म्हणजे एका जागेहून दुसऱ्या जागी घेऊन जाणं, तस्करी आपण ज्याला म्हणतो. वस्तूंची तस्करी आपल्याला माहिती असते, पण माणसांची तस्करी हे आपण कधी विचारातच घेतलेलं नसतं. म्हणजे ट्रॅफिकिंग म्हटल्यानंतर डोक्यात काही येतच नाही, पण माणसांना दुसरीकडे नेऊन विकलं जातं. ठराविक काळासाठी का असे ना ते विकलं जातं आणि हे गोव्यामध्ये वाढत म्हणजे तुम्ही जसं म्हटलं की पूर्वी रेड लाईट एरिया पुरतं होतं, त्याच्यापूर्वी देवदासी प्रथेपुरतं होतं आणि त्याच्यानंतर आता जे झालंय की ते मसाज पार्लर असतील, स्पा असतील, ऑनलाईन तुम्ही जर गेला तर एस्कॉर्ट सर्व्हिसच्या रूपात असेल, असं सगळीकडेच ते पसरलेलं आहे. तुम्ही म्हणता की गोव्यामध्ये सेक्स ट्रॅफिकिंग गंभीर पातळीवरती गेलेलं आहे. नक्की. कारण मी तुम्हाला सांगतो ना, आमचं कार्यालय, गोमंतकचं कार्यालय पणजीच्या ज्या मुख्य भागामध्ये आहे, सरस्वती मंदिरचा हा परिसर आहे, 18 जून रोड, या भागामध्ये जवळजवळ 15 ते 20 पार्लर्स आहेत. मसाज पार्लरच्या नावाने ते चालतात आणि तिथं सेक्स ट्रॅफिकिंग चालतं. सो एवढ्या गंभीर परिस्थितीत आपण पोहोचलेलो आहोत असं त्याचा निष्कर्ष काढायचा. नक्कीच ही परिस्थिती गंभीर आहे. आणि अर्जने मुद्दाम इथल्या जे स्पा आणि पार्लर आहेत त्यांचा सर्वे केलेला आहे. किती संख्येने आहेत, काय आहेत. म्हणजे गंमत अशी वाटेल की बुद्धाच्या नावाने आणि बुद्धाची प्रतिमा बाहेर ठेवून सुद्धा म्हणजे बुद्ध धर्माची सुरुवातच पंचशिलापासून होते आणि वासना नियमन हे बुद्ध धर्माचं मेन हे असताना त्याच्याच नावे स्पा खोलला जातो आणि तो राजरोसपणे खोलला जातो. हे जर आपण बघितलं तर हे खूपच बटबटीत पातळीवरती ते हे म्हणजे आपण एवढं गंभीर की आपण थायलंडच्या मार्गाने चाललो आहोत का? मला असं वाटतं की आपण त्याच दिशेने प्रवास करतोय. म्हणजे आज मी पणजीमध्ये साधारणपणे 2007 पासून येतो. म्हणजे त्याच्या अगोदर येत होतो, पण 2007 पासून मी गोव्यामध्ये काम करतो. म्हणजे पहिल्यांदा सायकॅट्री इन्स्टिट्यूटमध्ये, नंतर मग ट्रेड युनियनशी संबंधित, आणि त्यामुळे पणजीत मी बघतोय. आणि आता ह्या काही वर्षात म्हणजे पोस्ट करोना म्हणता येईल की खूप मोठ्या प्रमाणात 18 जून रोड म्हणजे जो क्रांतिकारी शब्द विषयाशी संबंधित आहे, बरोबर, हे होता, तो अतिशय हीन अशा प्रकारच्या लेवलवरती तो जातोय असं मला वाटतं.